भाल्या मामांच्या वाईफ घेणार आहेत. मस्त छान असेल ना. हा लक्षात असू द्या. आज मी खरंच स्वतःला भाग्यवान समजते की अशा मोठमोठ्या माणसांच्या घरी मी व्हिडिओ बनवण्याचा मला योग भेटतोय. तर आज आपण आलोय धर्मवीर महिला मंडळच्या महिलांचा आज कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा. तिथे आलोय तर या काकी आहेत शारदा काकी. हा यांना तर तुम्ही ओळखलं सगळ्यांनी. अच्छा थँक्यू थँक्यू धन्यवाद. आणि इथे छान अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. प्रज्वलनाचा कार्यक्रम इथे होत आहे आता. प्रज्वलनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तर छान अशा सगळ्या महिला सुंदर अशा नटून आलेल्या आहेत. तर ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटणारच आहे. सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांना तर तुम्ही सगळेच ओळखतात, पण ऊर बाल्यामामा या नावाने खूप जास्त लोक ओळखतात. पण बाल्यामामा बोललं तर एकदम छोट्या छोट्या मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत माहिती आहेत. तर ह्या त्यांच्या मिसेस आहेत. मी जिल्हा परिषद सदस्य भावी. माझं नाव शारदा सुरेश म्हात्रे, बाल्यामामाचे मिसेस. तर या इथे आज मी माझा महिला मंडळ धर्मवीर म्हणून या नावाने ओळखला जातो. तर आज पहिल्यांदाच महिलांचा हळदी कुंकू ठेवलेला आहे. त्या निमित्ताने सर्वांना बोलवलेलं आहे. तर तो आज कार्यक्रम आहे. आणि तुमची ओळख सांगा ना. श्रुती सुरत म्हात्रे. अच्छा सुनबाई का. सुनबाईच का. सुनबाईच. अच्छा अच्छा छान आहेत, सुंदर आहेत सगळ्या. आठ सुना आहेत आमच्या घरच्या. अच्छा त्यांनी आम्हाला सपोर्ट केला का आई आपण. बरोबर अरे केलाच पाहिजे. हळदी कुंकू करू. आज पहिल्यांदाच आमचा हळदी कुंकू आहे. म्हणजे एवढी वर्ष नाही झाला. आणि हळदी कुंकू कार्यक्रम हा आपल्या सगळ्या महिलांचा सौभाग्याचा. चला आता कार्यक्रमाला आपण सुरुवात करूयात. हे बघा हळदी कुंकूचं वाण म्हणून इथे छान असे गिफ्ट आणलेले आहेत. हे बघा. आणि काकी कोणते कार्यक्रम होणार आहेत का. कार्यक्रम होणार आहेत. कोणी डान्स करणार आहे, कोणी काय संगीत खुर्ची वगैरे, कोणी संगीत काय करणार आहे, म्हणजे डान्स करून संगीत बोलणार आहे, गाणं बोलणार आहे. अच्छा अच्छा छान छान. आणि या हळदी कुंकूच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या महिलांना आज त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते सगळं बाहेर पडणार आहे. आज बरोबर हा आनंदाचा दिवस आहे. बरोबर. आणि घरामध्ये काय रोज भाकऱ्याच बसतात भाकऱ्याच बसतात. एक दिवस महिलांचा मजा म्हणून. हा बरोबर बरोबर छान छान. पण ठेवलेले आहेत. अच्छा ठीक. ते आता पाहायला भेटणारच आहे काय काय होणार आहेत. आणि बायका सगळ्या सज्ज पण झालेल्या आहेत कार्यक्रम. काकी वगैरे सगळ्या उखाणा घेणार आहेत मस्त छान अशा. शंकराच्या पिंडीवर बेल वाते वाकून सुनील रावाचा नाव घेते सर्वांचा मान राखून. मस्त मस्त छान एकदम भारी. मला घ्या वैजंती विनायक पाटील. हा चलते गारी उलटे दू विनायक आत्मे गुलाब का फूल. अरे बाबा बाबा राम भाई मस्त. हा छान आहे. तुम्हाला कावडी येतात तुम्ही छान. मटन कोंबडीचा मटन विनायकच्या शेर्टाला सोन्याचा बटन. सोन्याचा बटन शर्टाला सांगू नका कोणी.
चोरवीर मनी सोडले काले मनी सोडले कपिल रावण सते आई बापाला सोडले स्वराज्याच्या स्थापनेकडे लागले सर्वांच्या नजरा शिवराज रावांचे नाव घेतले छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुलगा वा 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 जाम मरे नाव घेतला एकदम मस्त सासरे माझे मायालू सासू माझ्या औशी संदीप रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी माझं नाव आहे शर्मिला धीरज म्हात्रे मात्रे घराणा आहे खूप हौशी धीरज रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी अरे ते तुमचं जे हौशी आहे ना ते दिसलंच मला इथे किती हौशी आहे ते तुम्ही काय पण कॉमेडी वगैरे करू शकता ना बाबा ममता चलो चलो आजच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी पैठणी इलाकाचं नाव घेते ठेवून सगळ्यांचं काय तरी वाजवा रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हाज संकेत रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास दीनंदा हौशी प्रवीणजींचं नाव घेते धर्मवीर महिला मंडळ हळदी कुंकवाच्या दिवशी मस्त मस्त खान तशी माती नंदूराव माझे पती आणि मी त्यांची सभ्या सुरेखा गजानन पाटील पाठीच्या नाणी गुलाबाचं पाणी नाव घेते गजाननरावांचे राजे हळदी कुंकू शोधत सापडले मोती विलासराव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती मस्त मस्त मोबाईल मध्ये पाठ करतायत सुखाने आणि मग घेत आहेत आता बाल्या मामांच्या वाईफ घेणार आहेत मस्त छान असेल नाव हा लक्षात असू द्या साडीला सोन्याची दरी अंबाबाईच्या साडीला सोन्याची दरी सुरेश रावांचं नाव घेते आरतीच्या घरी छान छान मस्त मस्त कार्यक्रम आहे ना तो बाळ्या मामाच्या फार्म हाऊस वरती कार्यक्रम आहे आणि ही आमच्या दावेची मुलगी बाबू किती रडते बघा तिचा माझा आवाज किती वाजता काहीतरी बोला तुमच्या मंडळाच्या काम केली का मंडळाने तुमच्या आजपासून चालू झालंय त्यांना वर्ष झालं वर्ष झालं वर्ष झालं आणि त्यांचे आभार व्यक्त करायला लागते कारण की त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि राहो टिको टिकला टिकला सगळ्यांनी साथ राहावी सगळ्या गोष्टी होतात सगळ्यांची साथ राहावी संगीत तुमचा कार्यक्रम होणार आहे भरपूर असे कार्यक्रम आहेत आता आमच्या वरच तर लावलेले महिलांनी संगीत खुर्चीचा कार्यक्रम साजरा होणार आहे संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आता आपण पाहणार आहोत त्याच्यामध्ये कोणती महिला जिंकणार आहे ते संगीत खुर्ची खेळता खेळता हे बघा संध्याकाळी झालेली आहे छान क्लायमेट झालेलं आहे ना इथे जबरदस्त क्लायमेट झालेलं आहे दोन नंबर खुर्ची फायनल राहून आली
आहेत आता पहिलं पारितोषिक कोण मिळवत आहे? हे बघा, बाल्या मामाच्या फार्म हाऊसला छान असा हळदी कुंकूचा कार्यक्रम रंगलेला आहे आणि पूर्ण गावातल्या महिलांनी हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. सगळ्यात मुळात कार्यक्रम होणार आहे. हे बघा, सगळ्या बायका आता मस्त खेळ खेळण्यासाठी सगळ्यात मुळात आलेल्या आहेत. बरोबर बरोबर. चला आता तळ्यात मळ्यात खेळ चालू होणार आहे छान असं. हे बघा, पूर्ण महिला तळ्यात मळ्यात खेळ खेळण्यासाठी रिंगणामध्ये उतरलेले आहेत. हे बघा छान अशा. आणि खास करून बालेमा म्हणजे वाईफ सुद्धा आलेले आहेत तळ्यात मळ्यात गेम खेळण्यासाठी. मस्त मस्त खेळ घेतलाय तळ्यात मुळे, त्याच्यामुळे महिला सुद्धा खूप आनंदी झालेले आहेत. इथे लकी ड्रॉ कार्यक्रम होणार आहे छान असा. भावना म्हात्रे करण्यात येतोय आणि ज्या ताई संगीत खुर्ची मध्ये लिंबू चमचा मध्ये छान असा बक्षीस मिळालेला आहे. आणि या यांच्या ग्रुपच्या जया बेन, छान मस्त नाव दिलंय तुम्हाला. छान छान मस्त कॉमेडी करता तुम्ही. तर या काकींचं नाव आहे सौ शारदा सुरेश म्हात्रे, त्यांच्या महिला मंडलचं नाव आहे धर्मवीर महिला मंडल गुंदवली. तर काकी तुम्ही दोन शब्द सांगा ना. मी इथे हळदीचा कार्यक्रम केलेला आहे तर त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं, दोन शब्द सांगायचं की महिला मंडळामध्ये हळदी कुंकू करता तर ते कशासाठी करता, त्याच्यातून काय तुम्ही घेऊन जाता. तर मला एकच शब्द सांगायचा की ज्या महिलांचं सौभाग्य गेलेलं आहे त्यांना काळं मनं घालून ड्युटीवर जायचं असते, कामावर जातात. बरोबर. पण ज्यांचं आहे सौभाग्याचं वाण आहे त्यांना मला एवढंच सांगायचं, कळकळून सांगायचं आहे, तुम्ही लाल टिकली लावा, मंगळसूत्र घाला, चार बांगड्या हिरव्या घाला. बरोबर. आणि रोजच घाला असं मी सांग त्यांना मला सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्या सुनांना मी सांगते, सगळ्यांना सांगते, तर तुम्ही मॅचिंग साड्या घालता तसं
मॅचिंग टिकल्या नका लावू. बरोबर. तुम्हाला सौभाग्याचं लेणं दिलेलं आहे, तुम्ही सौभाग्याचं लेणं ते आवड जणून घालावं अशी माझी कळकळून सर्वांना इच्छा आहे सांगायची. बरोबर. एवढंच मी दोन शब्द बोलते, कारण की आता या नवीन कालामध्ये, नवीन कलियुगामध्ये महिला मॅचिंग साडीवरती टिकळ्या घालतात, बांगड्या घालतात, हे खरंच तर चुकीचंच आहे, चुकीचं आहे. करू नका माझं म्हणणं आहे. मी माझ्या सुनांना सांगते, माझ्या घरची सून आहे तिला सुद्धा सांगते, मॅचिंग टिकली लावू नको, मॅचिंग बांगड्या घालू नको. आपल्याला देवाने सहभाग्याचं लेणं दिलंय. बरोबर. तुम्ही आवर्जून घाला, आणि ज्याला घालायची नाही ते स्वतः घालतात. ड्युटीवर जायसाठी भीती वाटते, स्वतः सांगतात तर आम्ही मंगळसूत्र घालून जातो, लाल टिकली लावून जातो, हिरव्या बांगड्या घालून जातो. पण तसं न करता माझं म्हणणं, तुम्ही ज्यांना दिलेलं सौभाग्याचं लेणं आहे त्यांनी तुम्ही घाला, आणि ते त्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. एवढंच मला सांगायचं आहे. छान माहिती तुम्ही सांगितलीत, आणि जगापर्यंत ही माहिती पोहोचलीच पाहिजे, कारण की सौभाग्याचं लेणं हे देवाने आपल्याला भाग्याने दिलेलं आहे, भाग्याने दिलेलं आहे. आणि ज्यांच्या आयुष्यातून त्यांचं सौभाग्य गेलेलं आहे, आज त्यांना किती त्रास होतोय ते त्यांनाच माहिती. म्हणून ते तुम्हालाही नका होऊ दे, सगळ्या लोकांना नको होऊ दे. एवढीच मला महिलांना सांगायची विनंती आहे, तुम्ही ती कळकळून ते तुम्ही तुमचं सौभाग्य घ्यायला ते घाला, आणि परिधान करा, आणि त्याचा आनंद आस्वाद घ्या. एवढंच मला सांगायचं, कारण की आपण जेव्हा पूर्ण सौभाग्य घालून जेव्हा फिरतो तेव्हा महाराष्ट्राची शान सुद्धा वाढते. हा संस्कृती आहे महाराष्ट्राची, ती आपण घालू नका. संस्कृती आपण आवडतो दाखवा लोकांना, ही आपली संस्कृती, आपला हा परिधान आहे, आपलं बरोबर बरोबर सौंदर्य आहे, ते लोकांना तुम्ही दाखवा. बरोबर. आणि आज आपण हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये जाऊन आपलं लग्न होत आहे, ते कशासाठी होत आहे? बरोबर. कशासाठी? लाखोंच्या समाजामध्ये आपण ते मंगळसूत्र आपला पती घालत असते. बरोबर. तुम्ही घरी गेल्या तर काढून ठेवता. बरोबर. आणि बाहेर फिरता, मॅचिंग चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, बांगड्या घालता. बरोबर. ते मला नाही, मला आवडत पण आणि करावं पण आहे. बरोबर. सांगायची. बरोबर. धन्यवाद. बरोबर. धन्यवाद, आज तुम्ही छान माहिती पोहोचवली महिलांपर्यंत. मला भेटला, ते माझं भाग्य, माझा हळदीकुंकवाचा समारंभ चांगला झाला, उत्तम प्रकारे झाला, उत्तम प्रकारे महिलांनी आस्वाद घेतला, आनंदाचा आस्वाद घेतला. बरोबर. तुमचे सुद्धा धन्यवाद की मला तुम्ही इथे बोलवलं आणि तुमच्या महिला मंडळामध्ये सामील केलं. आणि माझं अहो भाग्य की मी बाळ्यामामाच्या घरी आज बसलेली आहे, तर धन्यवाद तुमचे. सुद्धा एक छोटीशी महिला, साधी महिला आहे, मी मोठी असली तर मी एक साधी महिला. बरोबर बरोबर. आणि त्या गोष्टीची जाणीव प्रत्येक महिलेने ठेवलीच पाहिजे. धन्यवाद. धन्यवाद.